Hello student, in standard 7, here now we are going to learn chapter number 9, heat. You are already known about the heat in the previous standards also and chapters also. When you studied the changes in the state of the matter caused by the heat, you know the various examples related to the heat. Look in this picture. There is some material is cooking on the gas oven. There is a milk and a pressure cooker. After overheating, the milk come out of the pot. Why? Because of the heat. Temperature in the body means due to the heat. Temperature and the heat is correlated to each other. This is the glass and the ice cubes are kept in that glass. What happens? There are the moistures in the air absorb the temperature of the outside. Water spores are outside of the glass. And why they are seated near this heat? There is a transfer of the heat. This is the radiation type. Means due to that, the three persons getting the heat from this, because there is a temperature of the environment or the air is a very low, and due to that they keep for the safe, they using the radiation of the heat. This is the also buffalo swim in the water because there is some heat in her body and she remove due to that water. This is also the type of the heat removing system. These are the events that have taken in our daily life. Some properties of the heat energy from the example, this picture. The sun's heat is a many effect and uses. How does the solar heat reach to the earth? Why does the heat in the water heated to the boiling slowly? Because once it is taken off the flame. आपण गॅस बंद केल्यानंतरही त्यावरचे जे उकळण्याची प्रक्रिया जी आहे ती चालू असते. असं का असतं? थोड्या कालावधीनंतर ती हळूहळू कमी कमी व्हायला लागते फ्लेम बंद केल्यानंतर सुद्धा. मग ही उष्णता जाते कुठे? जेव्हा या दृश्यामध्ये आपण पाहिलं ती उष्णता जाते कुठे? द मॉइश्चर इन द एअर कूल्स डाऊन टू द आईस क्यूब्स इन द ग्लास. आता ह्या ग्लासच्या भोवती एक मॉइश्चर्स तयार होत असतात. एका घामासारखा भाग आपल्याला दिसेल त्या ग्लासला जणू आलेला, पण तो तसं नाही. ते पाण्याचे ड्रॉपलेट्स आहेत. ते ड्रॉपलेट्स कशामध्ये आहेत? हवेमध्ये आहेत. जेव्हा त्याला थंड तापमान मिळतं तेव्हा त्याचं रूपांतर पाण्यात होत असतं, ह्युमिडिटी. आणि ही त्या उदाहरणाचं उत्तर आहे. हे तापमान आहे. शरीरामध्ये ताप आल्यानंतर आपल्याला शरीरामध्ये विकनेस येतो आणि मग आपलं शरीर अत्यंत तापलेलं असतं. असं एरवी नसतं. याच्यामध्ये हीट रेडिएट होत असते. त्याच्यात जर पाहिलं तर याच्यात सुद्धा हा एक म्हणजे एखाद्या पाण्याने आपण जेव्हा उन्हाळ्यामध्ये स्वतः आपण थंड पाण्याने आंघोळ करतो, शिवाय जिथे ताप येत असेल तर आपल्याला डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो. याच्याने काय होत असतं? ती हीट काय होते? रिमूव्ह केली जात असते. ती ट्रान्सफर होत असते. हीट ही जाणवत असते. त्याच्यात हवेचा त्याच्याशी संबंध आहे हे या सगळ्या चित्रांवरून आपल्याला दिसून येतं.
Now, the transfer of the heat. Sometimes you have seen the halwai wrap up the clothes around the end of the slotted spoon while stirring the boiling milk in the large कढाई. जेव्हा तो कढाईमध्ये बनवणारा पेढा बनवताना किंवा काही स्वयंपाक करताना त्या कढाईच्या मध्ये जे स्टरर असतं, स्टरिंग करणारा एक स्पून असतो, चमचा असतो, त्याला त्याने कापडाने धरलेलं असतं, असं त्याला कापड गुंडाळलेलं असतं. किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा जी पकड असते भांडी पकडण्यासाठी, स्टीलचे जे भांडी असतील त्यांना पकडण्यासाठी आपण काय करतो तर त्या याला सुद्धा पकडच्या साहाय्याने आपण उचलत असतो, कारण आपण डायरेक्टली त्या भांड्याला हात लावून उचलू शकत नाही. वाय डू वी होल्ड द स्टील ग्लास इन द हँडकरचीफ वाईल द ड्रिंकिंग द हॉट मिल्क. जेव्हा तुम्ही एखाद्या कपामध्ये किंवा ग्लासमध्ये दूध पित असताना त्यामध्ये गरम असेल तर तुम्ही कापड त्याला आजूबाजू धरता. असं का होतं? तर याच्यावर सुद्धा हे दोन एक्झाम्पल जी आहेत ती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किचनमध्ये आपल्याला सातत्याने दिसत असतात. वी हॅव टेक द हॉट ऑब्जेक्ट इन द व्हिसिनिटी ऑफ द कोल्ड वन. आपण काय करत असतो, जेव्हा उष्ण पदार्थ आहे हा थंड पदार्थाच्या शेजारी आपण ठेवल्यानंतर द कोल्ड ऑब्जेक्ट बिकम द वॉर्म. त्यावेळेस काय होत असतं, जो कोल्ड पदार्थ आहे तो उबदार व्हायला लागतो, गरम व्हायला लागतो. अँड द हॉट वन्स बिकम द कूलर. एका भागातून दुसऱ्या भागामध्ये जेव्हा समजा एक थंड चपाती, गोल चपाती, त्याच्यामध्ये आपण ही उदाहरण घेतलं की चपातीच्या शेजारी जर आपण गरम चपाती ठेवली तर आपल्याला असं लक्षात येईल की जी थंड चपाती ती सुद्धा गरम होते. असं का? तर हीट काय होत असते, एका भागातून दुसऱ्या भागात ट्रान्सफर होत असते. समजा हा उष्ण पदार्थ आहे, या उष्ण पदार्थाच्या हा थंड पदार्थ आहे कोल्ड आणि इट इज अ हॉट. त्याच्या शेजारी ठेवला एखादा गोळा घेतला आपण लोखंडाचा, तो तापवला आणि तो थंड गोळ्याजवळ जर ठेवला तर काय होईल, याची हीट ही हळूहळू ट्रान्सफर व्हायला लागेल. याला ट्रान्सफर ऑफ द हीट. पण ही कुठपर्यंत होणार, तर जोपर्यंत दोघांमध्ये समान हीट होत नाही तोपर्यंत ही ट्रान्सफर प्रोसिजर होत असते. जो उष्ण पदार्थ आहे तो सुद्धा थंड होत असतो आणि जो थंड पदार्थ आहे तो हळूहळू उष्ण व्हायला लागतो, उबदार व्हायला लागतो आणि याच्यातली हीट काय झाली, इकडे ट्रान्सफर झाली. त्या भांड्यांमध्ये सुद्धा आपण हेच उदाहरण आपण पाहू शकतो. मीन्स दॅट इज द हीट इज ट्रान्सफर्ड फ्रॉम हॉट बॉडी टू द कोल्ड बॉडी. याला अंडरलाईन करा. उष्ण शरीरातून थंड शरीराकडे कोणतंही बॉडी, मीन्स त्या भांड्याची बॉडी असू दे किंवा इथे आपण मी चपातीचं उदाहरण घेतलं किंवा एखाद्या लोखंडी गोळ्याचं उदाहरण घेतलं तर ती पूर्णपणे ट्रान्सफर होते. ही जी ट्रान्सफर होण्याची म्हणजे इथून हॉटकडून कोल्डकडे ट्रान्सफर होत असते. कोल्डमधून होत असताना आपण जर असा विचार केला तर हा सुद्धा तापमानाचा कमी झाला. हा पण विचार करा. ट्रान्सफर ऑफ द हीट मीन्स द फ्लो ऑफ हीट फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस. वाय डू वी वेअर द वुलन क्लोथ्स इन द विंटर. उलनचे कपडे का वापरतो, तर शरीरामध्ये ऊब टिकून राहावी म्हणून. जर त्याच्यातून हीट रेडिएट बाहेर पडत नाही, त्यामुळे आपल्याला जी हीट आहे ती त्याच्याने आणखी आपल्याला वाढू शकते आणि मग आपण त्या थंडीमध्ये सुद्धा नीट जगू शकतो. नेक्स्ट, मोड्स ऑफ द हीट ट्रान्सफर. मोड्स म्हणजे काय, पद्धती. उष्णता वहनाची पद्धत कोणती, ट्रान्सफर बदलणे, एका ठिकाणाहून उष्णता ही कंडक्शन होत असते, कन्व्हेक्शन होत असते आणि रेडिएशन होऊ शकते. कंडक्शन म्हणजे वहन, कन्व्हेक्शन म्हणजे संवहन आणि रेडिएशन आपल्याला माहीत असेल. त्यासाठी त्यांनी प्रयोग दिलेला आहे. ॲपरेटस बार स्टील, ॲल्युमिनियम ॲपरेटस and the candle burner pins etc. Take the stainless steel means iron rod, copper and aluminum bar. Bar म्हणजे काय, सळ्या, each about 30 cm long having the same shape. Apply the wax spot
with the help of the candle at a distance from the 2 centimeter from each other. आता इथे काय करायचं, त्यांना एक विशिष्ट अंतरावर मेणाचे स्पॉट द्यायचे, चिटकून द्यायचं मेण, आणि तिथे पिना चिटकून द्यायच्या. Stick the pin each of the spot and that is upright. Now insert the end of the all 3 bars in the flame. At the same time observe the table. आता इथे आपल्याला काय करायचं आहे की ह्या टोकावर उष्णता द्यायची. उष्णता दिल्यानंतर तुम्ही यांचं निरीक्षण करायचं की काय काय घडू शकतं. What do you see about and the pin start the falling first. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी कोणती पिन पडेल खाली, कारण याच्याने आता निरीक्षण आपण इन्फरन्स बघू. देर इज अ टेम्परेचर इंक्रीजेस इन दिस बार अँड ड्यू टू दॅट द वॅक्स इज मेल्ट द स्पॉटेड अँड दिस पिन्स आर फॉलन डाऊन. फर्स्ट धिस नॉट धिस, ही पहिल्यांदा पडेल खाली, त्यानंतर ह्या पडतील, त्यानंतर ही, त्यानंतर ही, त्यानंतर ही. यावरून असं सिद्ध होतं की उष्णता ही एका जागेवरून दुसऱ्या जागेला काय होत असते, ट्रान्सफर होते. कारण इथपर्यंत अचानक नाही पडली, पहिल्यांदा ह्या पडत गेल्या. एक डायरेक्ट असतं तर त्याचं झालं असतं की अचानक गरम नाही होत, ते हळूहळू. म्हणून तो हलवाईचं उदाहरण दिलेलं आहे की तुम्ही ते कापड लावून करतात, किंवा आपल्याला एखादं गरम भांडं उचलताना आई ते कापडाच्या साह्याने उचलत असते. तर हा प्रयोग याच्यातून आपल्याला दिसतो. पिन फॉलिंग स्टार्टिंग फ्रॉम द एंड नियर द बर्नर अँड इट मीन्स दॅट द ट्रान्सफर ऑफ द हीट टेक प्लेस फ्रॉम द हॉट एंड टू द बार टू द कोल्ड एंड. ट्रान्सफर ऑफ द हीट फ्रॉम द हॉट पार्ट of an object to the cold part is called as a conduction. From the hot part of an object to the cold part is called conduction. त्याला वहन असं म्हणतात. The pins on the copper bar start falling first and the pins on the steel bar fall comparatively late. कॉपर बारमध्ये म्हणजे लोखंडाची आणि तांब्याच्या सळईपेक्षा तांब्याच्या सळईमधून पटकन त्या ज्या पिना असेल त्या आधी खाली पडल्या, पण लोखंडाच्या सळईवरची पडल्या नाहीत. याचं कारण काय, तर दोघांमध्ये पदार्थांमध्ये फरक आहे. फरक असल्यामुळे आपल्याला कंडक्शन ऑफ द हीट थ्रू द सबस्टन्स डिपेंड ऑन द प्रॉपर्टी ऑफ दॅट सबस्टन्स. त्या पदार्थाच्या प्रॉपर्टीवर अवलंबून आहे. दॅट इज द conduction of heat take place through the solid substance so that the medium is required for the conduction of the heat. तर तो एखाद्या फक्त त्याच पदार्थातून जाऊ शकतो, लोखंडी पदार्थ, तर लिक्विडमधून पण जाऊ शकतो. तर तांब्याच्या आणि लोखंडाच्या सळईपेक्षा तांब्याच्या सळईतून पटकन उष्ण जाते, वहन होत असते. म्हणून आपण तांब्याच्या तारा ज्या आहेत या इलेक्ट्रिसिटीसाठी वापरत असतो. त्याच्यातून वहनाचं काम हे पटकन होतं. कंडक्शन म्हणजे काय, वहन. आता इथे बघा लिक्विडचं आपण बघत आहोत. आता लिक्विडमध्ये जेव्हा तुम्ही इथे गरम भांड्यातला जेव्हा स्वयंपाक करत असताना पाणी उकळताना दिसतं, ते पाणी असं आतून बाहेर पडताना दिसतं. बाहेर मीन्स आतमध्ये असं तुम्हाला बुडबुडे दिसणार आणि ते बुडबुडे परत त्या लाटा आतमध्ये जाताना दिसतात. टेम्परेचरचा फ्लो जो आहे तो एवढ्या भागात जास्त असतो, इकडे नसतो. मग इकडे जाऊन तो बाहेर त्याला जायला जागा नसते, तर तो काय करतो, असा परत टर्न होतो आणि तो असा गोलाकार फिरतो. परत हीट जाऊन मग अशा पद्धतीने हा प्रवाह वाढत असतो. म्हणून ते उकळताना आपल्याला मध्यभागी गॅसच्या फ्लेममध्ये ते दिसत असतात. तर त्यासाठी त्यांनी पोटॅशियम परमॅंगनेटचे एक प्रयोग करायचा आहे आणि ते पाण्यावरून बीकर, पोटॅशियम परमॅंगनेट क्रिस्टल अँड द बर्नर. Take the water in the beaker and heat the beaker slowly. The gas burner drop the crystal potassium permanganate into the water and watch the carefully. You can see the stream of the water going upward and coming back. आता पोटॅशियम परमॅंगनेटने रंग हा तयार होत असतो, जांभळा रंग. त्यामुळे त्यांनी साध्या पाण्यामध्ये आपण आधी रंगाचं तुकडे टाकले, तर त्याच्यातून ते उकळताना हळूवार कशा पद्धतीने त्याच्यात बदल व्हायला लागला आणि ते पाणी कशा पद्धतीने मूव्हमेंट होत असतं हे त्या चित्रावरून दिसत असतं. ड्यू टू द पोटॅशियम परमॅंगनेट दिस मॅग्नेटा कलर्ड स्टीम कॅन बी आयडेंटिफाईड इझिली. त्याच्यानं बघू शकतो. वेन हिटिंग बिगिन्स द वॉटर नियर द बॉटम बिकम द वॉर अँड इट इज डेन्सिटी डिक्रीजेस. आता इथलं जे आहे या बॉटम म्हणजे हा तळाचा भाग, हा याची डेन्सिटी घनता कमी होते आणि त्यामुळे याचं तापमान वाढल्यामुळे हे शक्य झालं. ॲट द रिझल्ट इट मूव्ज अपवर्ड टू रिप्लेस बाय द कोल्ड वॉटर. मग ती उष्णता, ते घनता कमी झाल्याने ते वर जातं आणि जे जड पाणी आहे ते खाली येतं, थंड पाणी. अँड इट इज रिप्लेस बाय द कोल्ड वॉटर कमिंग फ्रॉम द अबोव.
इन दिस मॅनर हीट इज ट्रान्सफर्ड बाय मीन्स ऑफ द कलर. आणि अशा पद्धतीने हीट ही ट्रान्सफर व्हायला लागते. या प्रोसेसला काय म्हणायचं? कन्व्हेक्शन ऑफ द हीट. कन्व्हेक्शन कॅन ऑकर इन लिक्विड, गॅसेस, सबस्टन्स. कन्व्हेक्शन नीड्स अ मीडियम. हे जे आहे याला संवहन असं म्हणतात मराठीमध्ये. तर एक विशिष्ट पद्धत, मॅनर्स म्हणजे इन दिस मॅनर द हीट इज ट्रान्सफर्ड बाय मीन्स ऑफ द करंट कॉल्ड ॲज अ कन्व्हेक्शन करंट, अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड कन्व्हेक्शन ऑफ हीट. आता कन्व्हेक्शन शेगड्या आलेल्या आहेत, त्याच्यातून हीट ही या पद्धतीने ट्रान्सफर केली जात असते. त्यांना आपल्याला हाताला गरम लागत नाही, मात्र त्या मायक्रोवेव्हच्या सहाय्याने ते हीट करून ते वस्तू गरम करतात. वस्तूतला त्या भांड्यातला पदार्थ गरम होतो, पण भांडं मात्र गरम होत नाही. तर ही एक पद्धत वापरून आपण आता अशा प्रकारच्या शेगड्या वापरत असतो. तर हे पण एक उदाहरण आपण समजून घ्या. इन दिस experiment, that is the test tube, piece of the ice and the wire gauze and the burner candle. Take some water in the test tube, wrap the piece in the ice, wrap up the piece ice in the wire gauze and drop it in the test tube. एक बर्फाचे तुकडे आपण एका जाळीमध्ये आपण घ्यायची आणि ते त्याच्यात टाकून द्यायची टेस्ट ट्यूबमध्ये. ते तळाला जाऊन बसणार आणि त्याला गरम करण्यासाठी प्रोसिजर आपण इथून करायची, तापमान द्यायची. हीट द अपर पार्ट ऑफ द टेस्ट ट्यूब, स्टॉपिंग द हीटिंग व्हेन द वॉटर स्टार्ट बॉइलिंग. ऑब्झर्व द पीस ऑफ द आईस ॲट द बॉटम. द हीट डज नॉट रीच द बॉटम इवन दो द अपर पार्ट इज हीटेड. इथे गरम केल्यानंतर सुद्धा हा बर्फ वितळत नाही. असं का होतं? कारण इथे द हीट डज नॉट रीच द बॉटम, हे तळाला जात नाही. थ्रू द अपर पार्ट इज हीटेड. हाऊ डज दिस हॅपन? हे कसं शक्य झालं? द डेन्सिटी ऑफ द वॉटर डिक्रीजेस ड्यू टू द हीटिंग. आता इथे काय होतं की जास्त उष्णता दिल्याने त्याची डेन्सिटी कमी होऊन जाते. कमी झाल्याने म्हणजे आपण हलकं होऊन जातं वजनाने, आणि ते खाली जाऊ शकत नाही, कारण थंड पाण्याचं डेन्सिटी ही जास्त असते. द डेन्सिटी ऑफ वॉटर डिक्रीजेस ड्यू टू द हीटिंग, देअरफॉर इट कॅन नॉट सिंक अँड द प्रोसेस ऑफ कन्व्हेक्शन डज नॉट ऑकर. आणि म्हणून ही कन्व्हेक्शन पद्धत परत इथे संवहन क्रिया बंद पडते, कारण इथे थंड तापमान असतं, इथे वरती उष्ण असतं. उष्णता खाली येत नाही, कारण उष्णताची डेन्सिटी कमी झाल्यानंतर ते खाली जायला पाहिजे होतं, पण खालचं जड पाणी वरती जाऊ शकत नाही. मात्र इथे दिलं असतं तर तसं उलट क्रिया झाली असती. खालचं हलकं झालेलं पाणी वरती जातं आणि जड झालेलं पाणी खाली आलं असतं. पण इथे उलट क्रिया असल्यामुळे ही क्रिया पटकन होत नाही आणि बर्फ हा बराच कालावधीपर्यंत तसाच्या तसा हा शिल्लक राहील. रिलेशन बिटवीन द डेन्सिटी अँड द कन्व्हेक्शनचा हा प्रयोग होता. घनता आणि कन्व्हेक्शन, घनता आणि संवहन या दोघांमध्ये आपल्याला दिलेलं आहे की उष्ण तापमानाचं हलकं असतं आणि ते थंड तापमान जड असतं. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. रेडिएशन आपण ऐकलं असेल. रेडिएशन म्हणजे काय? तर याच्यातून हीट आपल्या शरीरामध्ये ट्रान्सफर होतं. इथे आपलं कनेक्शन नाही आहे. द लाईट candle and the stand it upright and hold the hands on the two sides of the distance from the candle. Bring them the closer. What do you feel? तुम्ही त्या फ्लेमच्या शेजारी हात आणला तर काय आपल्याला जाणवतं? तर ते आपल्याला अधिक तापमान आपल्याला दिसून येत असतं. बोन फायरमध्ये आपण बघतो. बोन फायर म्हणजे शेकोटी म्हणतो त्याला. The sun in the millions of the kilometers away from us. There is no air between the sun and the earth. And the Earth's atmosphere is only a thin layer of the air close to the Earth. सूर्याच्या भोवती अत्यंत पातळसा असा एक वातावरणाचा थर आहे, तरी त्याच्यातून आपल्याला उष्णता ही सनपासून आपल्याला मिळत असते. दिस हीट इज ट्रान्सफर इन द ॲब्सन्स ऑफ एनी मीडियम. ही हीट जी आहे ती कोणत्याही माध्यमातून, हवेतून, सूर्यापासून अशा प्रकारची आपल्याला प्राप्त होत असते. द ट्रान्सफर ऑफ द हीट टेक प्लेस in this way without a medium is called as a radiation. विदाउट एखादा हीट जी आहे ती कोणत्याही माध्यमाशिवाय ती आपल्यापर्यंत पोहोचत असते, त्याला रेडिएशन असं म्हणतात. रेडिएशन म्हणजे आपण पाहिलं की त्याचे 2 एक्झाम्पल्स आपल्याला सांगता येतील. त्याला मराठीमध्ये उष्णतेचे विकिरण असं म्हटलं जात असतं. उष्णतेचे विकिरण, आपण जसं शेकोटीचं उदाहरण सांगितलं, हे शेकोटीचं उदाहरण सांगितलं, तर अनेक गोष्टींमध्ये बघा आपण आता 3 मुद्दे पाहिले: कन्व्हेक्शन, रेडिएशन आणि कंडक्शन.
तर कंडक्शनचे पण आपण प्रयोग पाहिले, कन्व्हेक्शनचे पण आपण पाहिले आणि रेडिएशनचे पाहिले. ह्या 3 ज्या पद्धती आहेत, दॅट इज मोड्स आहेत, ह्या कसल्या आहेत, हीट ट्रान्सफरच्या आहेत, त्या आपण आत्ता पाहिलेल्या आहेत. याचा नीट अभ्यास करा. थँक्यू.